जेव्हा मळमळ होते किंवा उलट्या होत आहेत, तेव्हा तुम्ही थोडीशी आपलं वेलदोडे असतात. वेलदोडे सालासकट तुम्ही तव्यावर भाजून घ्या. भाजून त्याचं चांगलं प्रकारे म्हणजे अगदी काळे पडेपर्यंत भाजून घेऊन त्याचं चूर्ण करून घ्या आणि ते चूर्ण जर तुम्ही मधाबरोबर चाटण केलं तर उलटी ताबडतोब थांबायला मदत होते. त्यामुळे आयदर तुम्हाला आता आयदर जेवणानंतर जरी होत असेल तरी तुम्ही थोडं लाह्याचं पाणी किंवा लाह्या खाऊ शकता किंवा वेलदोड्यांचं चूर्ण तुम्ही मधावर खाऊ शकता, जे प्रिसाइजली ते उलटी थांबवायला मदत करेल. त्याचबरोबर तुम्ही जेवणामध्ये अतिरिक्त प्रमाणात द्रवपदार्थांचं सेवन थोडं कमी ठेवा आणि काही जणांना जेवल्यानंतर भरपूर प्रमाणात पाणी प्यायची सवय असते. तर जेवणानंतर थोडा तुम्ही मध्ये विश्रांती घेऊन त्यानंतर जर पाणी घेतलंत, तर ते बरं होईल. अत्यंबू पान हे सुद्धा काही वेळेस अपचनाचं कारण ठरतं. अत्यंबू पान म्हणजे तुमच्या गरजेपेक्षा अधिक पाणी पिणं. म्हणजे काही आपल्यापैकी असतात व्यक्ती, की त्यांना सकाळी उठल्या-उठल्या तांब्याभर पाणी प्यायची सवय आहे. 4-4 ग्लास लोकं पाणी पितात. तर तशा प्रकारच्या गोष्टींमुळे सुद्धा या तक्रारी वाढतात. तर तुम्ही तहानेनुसार पाणी पिणं गरजेचं आहे.